नवी मुंबईमध्ये तापमान तब्बल 40 अंशांवर गेलंय तर मुंबई ठाण्यात आज उष्णतेची लाट आहे. पुढच्या 2 दिवसात मुंबईसह राज्याच्या विविध भागांमध्ये उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर सगळ्या नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील प्रशासनातर्फे वारंवार केलं जात आहे. तर अशा वेळी नेमकी नागरिकांनी काय करावं बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट. सावधान, उष्णतेची भयंकर लाट. पुढचे 2 दिवस प्रचंड उकाड्याचे. काळजी घ्या नाहीतर आजारी पडाल. मार्च महिन्यातच वैशाख वणवा जाणवू लागलाय. राजधानी मुंबई उन्हाच्या झळांनी होरपळून निघाली आहे. मार्च महिन्यातच उन्हानं अंगाची लाही लाही होतीये. हे कमी झालं म्हणून की काय पुढच्या 2 दिवसात मुंबईसह राज्यातल्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात तापमान 42 अंश सेल्सिअसच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. तर 16 मार्चला संपूर्ण कोकणात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. ही उष्णतेची लाट का येणार आहे याचं स्पष्टीकरण हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी ट्विटच्या माध्यमातून दिलं. का वाढलंय तापमान? सध्या सौराष्ट्र, कच्छ परिसरात कमाल तापमानात मोठी वाढ झाली. राजस्थानच्या बाडमेरमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. उत्तर तसंच पश्चिमेकडील परिसरात उष्ण आणि कोरडे वारे उत्तर कोकणाच्या दिशेनं वाहत आहे. उत्तर कोकणात जमिनीलगत वाहणाऱ्या उष्ण कोरड्या वाऱ्यांमुळे पुढील 48 तासात मुंबईतील तापमान वाढण्याची शक्यता आहे. 14 मार्च, 15 मार्च आणि 16 मार्च रोजी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी, उन्हात जाणे टाळावे, सैसुटी कपडे वापरावे आणि भरपूर पाणी घ्यावे. या उकाड्यामुळे तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. तेव्हा नागरिकांनी काय काळजी घ्यावी तेही पाहूया. कष्टाची घराबाहेरची कामं सकाळी किंवा संध्याकाळीच करा. घराबाहेर पडल्यावर सतत पाणी प्या. चेहरा सुती कापडानं झाका. सैल आणि सुती कपडे वापरा. उघड्यावरचे तळलेले पदार्थ खाऊ नका. कूलर एसीतून थेट उन्हात जाऊ नका. खूप गर्मी वाढली आता. हे 2-3 दिवसापासून खूपच ऊन लागतंय काय आणि आता गरम जास्त व्हायला लागले. घामाच्या धारा विरा यायला लागल्यात. खूप आजारी पण पडत आहे. आता माझी लहान पोरगी आहे, ती खूप आजारी पडलेली 2-3 दिवसापासून. चटके लागतात. अगदी पुलाच्या ब्रिजच्या खाली वगैरे किंवा असा अडोशाला उभं राहिलं तरच बरं वाटतंय, नाहीतर अन्यथा फार त्रास होतो. मार्च महिन्यातच उकाड्यानं असं हैराण करून टाकलंय. मग एप्रिल आणि मे महिन्यात काय होईल याची कल्पनाच न केलेली बरी. तेव्हा सावध व्हा आणि उन्हापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काळजी घ्या. देवेंद्र कोल्हटकर सह ब्युरो रिपोर्ट, Z24 तास.